मी आता आलो आहे LTT मध्ये गाडी पकडायला गावाला. तर मी जातोय गाडी पकडायला. बघू आता गाडी कुठली आहे. तर LTT स्टेशनला पोचलेलो आहे. भरपूर गाडीला गर्दी आहे. बघू शकता किती गर्दी आहे. माझी वेटिंग तिकीट आहे. मी आता खाली बसून जाणार आहे. काय बघू आता कसंही करून गावाला जाणं आहे. आयफोन आहे ना. टर्मिनल से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 1109 लोकमान्य टिलक टर्मिनल मडगांव एक्सप्रेस. वाजले आणि मी आता चिपळूणला पोहोचलेलो आहे. बघा गावातली लोक खूप खुश आहेत. गावाला चालले. क्रॉस केलेलं आहे रत्नागिरी. मित्रांनो 9 वाजले सकाळचे आणि मी आता कणकवली पोचलेलो आहे. कणकवली क्रॉस केलं आहे ॲक्च्युली. नाही मित्रांनो मी सावंतवाडी स्टेशनला